नमस्कार, मी मीरा विश्वासराव आज बनवणार आहेत भरल्या वांग्याची पाककृती। भरली वांगी बनवण्यासाठी मी घेतलेत फ्रेश पाव किलो वांगी, पांढरे तीळ घेतले 2 चमचे, खोबरं, 50 ग्रॅम शेंगदाणे, 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, फोडणीसाठी कढीपत्ता, कोथिंबीर, हळद पावडर, मिरची पावडर, मीठ, धना पावडर, गोडा मसाला, फोडणीसाठी जिरी मोहरी आणि तेल। मसाला वांगी बनवण्यासाठी आपल्याला आता मसाला तयार करून घ्यायचा आहे। त्यासाठी आपण शेंगदाणे, खोबरं आणि तीळ थोडेसे भाजून घेणार आहोत। गॅस ऑन करून घेऊया। आपलं पॅन आता गरम झालं आहे। त्यामध्ये आता आपण प्रथम तीळ भाजून घेऊया। आधी थोडेसे त्याला भाजून घ्यायचं आहे। आपल्या तिळाचा तर कलर लाल झाला आहे, थोडासा चेंज झाला आहे। आता आपण हे काढून घेणार आहोत। त्यानंतर भाजून घेणार आहोत शेंगदाणे, खोबरं, त्याबरोबर लसूण, आपण जो आता भाजून मसाला घेतलाय तो आता मिक्सरवर वाटून घेणार आहोत। सगळा मसाला आपण आता आपला मसाला आता वाटून तयार झाला आहे। आता एक प्लेट मध्ये काढून आता आपण त्यामध्ये दुसरे मसाले मिक्स करून घेणार आहोत। ते तयार वाटणामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत। घालूया हळद पावडर अर्धा चमचा, मिरची पावडर 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, मीठ चवीनुसार 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर। आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित। तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता। आपण याला मसाल्यामध्ये पाणी अजिबात घातलं नाही, आलं लसूण, त्याच्यामुळे हा ओलसरपणा आलाय त्या स्टफिंगसाठी। आपला मसाला हा आता तयार झाला आहे। आता आपण वांग्यात भरून घेऊया। आपला मसाला आता तयार करून झाला आहे। आता आपण ह्या वांग्यांना कापून त्याच्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत। त्याला असं मध्ये हे करून दोन्ही साईडने चिरा देऊन त्याला असं कापून घ्यायचं। आपल्याला जर देठ जास्त लांब वाटत असेल तर थोडासा आपण कट करून घेऊ शकता। अशा प्रकारे आपण सगळे वांगे आता कापून घेणार आहोत। आपली वांगे आता हे कापून तयार झाले। याला आपण आतमध्ये थोडंसं मीठ लावून घेणार आहोत। मिठामुळे त्याला चव येते। मीठ न लावता केले तर फिक्के होतात आतमध्ये।
आता हे आपल्याला वांग्याला मीठ लावून तयार आहे. यामध्ये आता आपण मसाला भरून घेऊया. मसाला असा छान आतमध्ये दाबून भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण आता हा सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. आपल्या वांग्यामध्ये मसाला भरून आता आपण तयार केले आहेत. आपण आता कढईमध्ये तेल घालून फोडणी करून घेणार आहोत. तर गॅस ऑन करून एक कढई गरम करायला ठेवूया आपण. कढई गरम झाली आहे. आपण त्यामध्ये घालूया 1-2 चमचे तेल. वांग्याला तेल थोडं जास्तच लागतं, त्यामुळे तेल टाकताना भरपूर टाका. आपलं तेल आता गरम झालं आहे. त्यामध्ये घालूया आधी जिरी मोहरी तडतडले की कढीपत्ता, नंतर एक कांदा आपण कापून घेतला तो घालूया. कांदा असा चांगला लाल करून घे. आपला कांद्याचा रंग तर चेंज झाला आहे, थोडासा ब्राऊन झाला आहे. आपला कांदा आता लाल झाला आहे. यामध्ये आता आपण वांगे घालून घेऊया. वांगे घातले की हे जर आपल्याला 2-3 मिनिटं ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे चांगले दोन्ही साईडनी. वांग्याचा कलर जोपर्यंत छान असा बदलत नाही, चेंज व्हायला लागला की मग आपण त्यामध्ये हा उरलेला मसाला घालून परतणार आहोत 2 मिनिटांसाठी. छान आता आपला हा वांग्याचा कलर दोन्ही साईडनी लाल झाला आहे. यामध्ये आता आपण हा उरलेला मसाला घालून घेणार आहोत. मग अशी वांग्यामध्ये भरून जो मसाला उरला होता तो पण ह्यामध्ये घालून परत 1 मिनिटासाठी आपण परतून घेणार आहोत. मसाल्याचा छान खरपूस वास सुटला आहे. ह्यामध्ये आता आपण एक अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. आपले वांगे आता छान खरपूस आणि खमंग भाजले गेले, त्याचा वास पण छान सुटला. आता आपण आधीच गरम करून ठेवलेलं पाणी यामध्ये एक अर्धा ग्लास घालून घेणार आहोत. आपल्याला जेवढं शिजण्यासाठी लागेल तेवढं. ही हिरवी वांगी घेतली, त्याला शिजायला थोडंसं कमी पाणी लागतं आणि लवकर शिजतात ते. एक उकळी आली की आपण मग ह्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. एक मोठी उकळी आल्यानंतर
उकळी झाकण ठेवलं की 10 मिनिटं लागतील शिजायला त्याला. त्या वांग्याला एक छान अशी मोठी उकळी आली आहे. यावर आता आपण झाकण घालून परत झाकून ठेवणार आहोत. आपली भाजी आता तयार होत आली. 15 मिनिटं झालेत आपल्या भाजीला. आता ह्याच्यामध्ये ग्रेव्ही तुम्हाला हवी तशी ठेवू शकता. पातळ, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ. हे छान आता आपली ही वांग्याची ग्रेव्ही तयार झाली आहे. वांग्यामध्ये मसाला पण छान आहे. पाहू शकता आपण ह्यामध्ये वांग्यामध्ये मसाला भरलेला त्यामध्ये तसाच आहे. वांगे आपले आता शिजून तयार आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. वांगे आपले छान तयार झाले आहेत. छान त्याला तरी पण आली आहे मसाले आणि शिजलेत पण छान मस्त. छान आपले मसालेदार वांगे आता तयार आहेत. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपली वांग्याची भाजी आता तयार झाली आहे. छान मसालेदार भाजी तयार झाली आहे. त्याला तरी पण छान आली आहे आणि वास पण छान सुटत आहे. आता तयार वांग्याची भाजी आपण गरमागरम भाकरीबरोबर खूपच छान लागते. आपण भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. आपल्याला जर ही डिश आवडली असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.